हृदयाची जाणीव देवाला करून द्यावे हे योग्य. कोण देवा माझा नमस्कार स्वीकार कर. देवा दिलेला आशीर्वाद खरा करा. मग या देवेंद्राला माझ्या स्वाधीन करा. मग देवा जशी यांची गती झाली तशी तुमची परिस्थिती होते असं जर तुम्हाला वाटत असेल तर या देवेंद्राला माझ्या स्वाधीन करा. मला मरणारातून जन्माला यायचं आहे. अहंकार झाला तुझी माया रे. अहंकार झाला तुझी माया रे. अभिमान झाला तुझी दया देना. अभिमान झाला तुझी दया देना. अहंकार झाला माया रे. अहंकार झाला तुमच्या मागे मागे